संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। माड्याच्या वाडीतील सद्गुरू भक्त सेवान्यास कायमच सामाजिक बांधिलकी जपत असतं। श्री 108 महंत मठाधीश गावडेकाका महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त क्षयरोगांना दत्तक घेण्याचा संकल्प करण्यात आला होता। कणकवली येथील क्षयरोग बाधित 10 रुग्णांना पुढील 6 महिन्यांसाठी दत्तक घेण्यात आले। याची सुरुवात शुक्रवारपासून करण्यात आली। शासनाचं क्षयरोग मुक्तीसाठी जनजागृती अभियान सुरू आहे। त्यानिमित्तानं श्री 108 महंत मठाधीश गावडेकाका महाराज सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी यांच्या वतीनं कणकवलीतील 10 क्षयरोग रुग्णांना दत्तक घेतलंय। कणकवली उपजिल्हा रुग्णालय कणकवली इथं या क्षयरोग रुग्णांना पौष्टिक आहाराचं किट कणकवली वैद्यकीय अधीक्षक नागनाथ धर्माधिकारी यांच्या हस्ते शनिवारी देण्यात आलं। सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी संस्थेच्या विश्वस्त अंजली विजय पावसकर तसेच डॉक्टर हर्षद पटेल, योगेश तामाणेकर, विजय पावसकर, कणकवली संस्थेचे अध्यक्ष गौरव मुंज, रुपेश जाधव, दीपिका मोजकर, आरोग्य सहाय्यक प्रशांत बुजडे, वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षण संभाजी नांदगावकर, अशोक नारकर उपस्थित होते। सद्गुरू भक्त सेवान्यासच्या या सामाजिक बांधिलकीचं कौतुक होत आहे। पूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांची जी संस्था आहे सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी, या संस्थेतर्फे आज हा कार्यक्रम आपण करतोय आणि त्याला उपजिल्हा रुग्णालय कणकवली यांच्या वतीने हा कार्यक्रम आपण करतोय। ही संकल्पना तशी आहे की आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ही जी संकल्पना आणलेली आहे की क्षय रोगांसाठी जे काय प्रोटीनयुक्त आहार लागतो तो त्यांना मिळत नाही, तर अशी काही कुटुंब आहेत की खरोखर ते क्षयरोग बाधित आहेत, त्यांना काम करायला मिळत नाही, ती ताकद आपल्याजवळ नाही, पण अशा रुग्णांना काही मदत देता येईल का, या अनुषंगाने हे जे अनुदान किंवा हे जे फूड पॅकेट्स वाटप जे चालू केलेलं आहे त्याला आमच्या गुरुमावळींचा 31 मार्चला वाढदिवस असतो, तर त्यानिमित्ताने अशा जिल्ह्याभरातील जवळपास 31 लोकांना आपण 6 महिन्यांसाठी दत्तक घेतलेलं आहे। तर त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आज करताना खूप आनंद होतोय। सद्गुरू माऊलींचं कार्य जसं आहे की बऱ्याच ठिकाणी म्हणा निराधार योजना म्हणा, आता लहान मुलांना दत्तक पालक योजना म्हणा, रुग्णांसाठी ॲम्ब्युलन्स सेवा म्हणा, असे बरेचसे सद्गुरू मार्फत कार्यक्रम इथे राबवले जातात आणि त्यानिमित्ताने मठामध्ये देखील नॅचरोपॅथी म्हणा, आपले योगा शिबिर म्हणा, अशी वेगवेगळी शिबिरं देखील आपल्या मठामध्ये राबवली जातात, जेणेकरून याचे लाभ प्रत्येक भक्तगणांना, भाविकांना आणि सर्वसामान्य लोकांना होत असतो। तर त्या अनुषंगाने हा असलेला कार्यक्रम आज आपण इथे संपन्न करतोय। खरोखर सद्गुरू माऊलींच्या आशीर्वादाने आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होतोय। त्यानिमित्त पुन्हा एकदा मी उपजिल्हा रुग्णालय कणकवली यांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम इथे करण्यासाठी आम्हाला संधी दिली आणि आदरणीय गुरु माऊलींनी हे जे कार्य समाजासाठी जे कार्य घेतलेलं आहे त्यांना त्यांच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो की अशा काही कार्यक्रमामुळे आम्हाला देखील संधी मिळते की गरजू रुग्णांची आम्हाला सेवा करता येते। त्यामुळे खरोखर त्यांचे पुन्हा एकदा आभार आणि तुम्हा सर्वांचे देखील खूप खूप आभार। नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये आहारामुळे जे काय चांगले बदल घडतील त्याबद्दल मी खरोखर सद्गुरूंचरणी आणि बाबांचरणी प्रार्थना करतो। सर्वप्रथम आपल्या उपजिल्हा रुग्णालयात आज हा जो सद्गुरू भक्त सेवान्यास कुडाळ माड्याची वाडी यांनी जो उपक्रम राबवला आहे त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचं कौतुक करतो की खरोखर त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, तो जे TB रुग्णांसाठी मुख्यत्वे त्यांनी राबवलेला आहे आणि या रुग्णासाठी खरोखरच आहार हा महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्या शासकीय यंत्रणेमार्फत मोफत आपण औषधोपचार करतो, परंतु रुग्णांची परिस्थिती ही गरिबीची असल्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना आहार व्यवस्थित न मिळाल्यामुळे सुद्धा इम्प्रूव्हमेंट किंवा केअर आपण जी क्युअर जी म्हणतो ती होत नाही। त्यासाठी त्यांना जे न्यूट्रिशन आवश्यक असतं त्यातमध्ये प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, मिनरल्स आहे, फॅट आहे, तर ते त्यांच्या पोषक आहारातून मिळतं। त्यामुळे आज ह्यांनी हा जो उपक्रम केला तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे, कारण त्यांनी आज जे 10 कुटुंब दत्तक घेतलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी सर्वांनाच ज्या TB रुग्णाला ट्रीटमेंट कंप्लीट होईपर्यंत त्यांनी जो आहार पुरवणार आहेत तर तो त्या रुग्णासाठी अतिशय चांगला आहे आणि खरोखर त्या रुग्णांनी हा आहार स्वतःसाठी वापरून स्वतःच्या आपल्या TB रोगापासून मुक्त होण्यासाठी हा आहार त्यांनी उपयोगाचा आहे। त्यामुळे
या संस्थेसाठी सर्वप्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर त्यांचे इतर जे उपक्रम आहेत जे ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस आहेत त्यांच्या, त्याचबरोबर दत्तक योजना आहे, तर त्यासाठी आमच्या उपजिल्हा रुग्णालयामार्फत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.